Ekach devach sotmantam, podvedar baap sorg आणि pritumicho distia आणि nadistia सर्व वस्तूंचो rochnar. आणि एका सोमिak जेzu kristak sotmantam, devacho ekloch पुतो sorv kharya आदि baapa thaun zolmola deva thaun uzwada uzwad kharya deva thaun ubzolo khoro to deva thaun zolmola ताचे वरवीं सर्व वस्तू केल्यात आम्हा मनशा पासून आणि आमचे सोडवणे पासून सर्गार्थ तो देवलो आणि पवित्र आत्म्यावरवीं आमकां मोरयेची उदरी पवित्र पुस्तकाप्रमाणे तिसऱ्या दिसा तो पुनर्जीवन जालो. स्वर्गार चढलो आणि बापाच्या उजव्याक बसला. जिव्यांची आणि मेल्ल्यांची मनसुबी करूंक वैभवांत